भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी युवा नेतृत्व विशाल परब यांचं निलंबन मागे घेत पक्षात त्यांचं स्वागत केलं। त्यांच्या समवेत असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचंही निलंबन रद्द केलं। यानंतर शेकडो कार्यकर्ते तळकोकणात येत असून भाजपच्या वतीने त्यांचं ठिकठिकाणी जंगी स्वागत करण्यात आलं। सर्वप्रथम मी भारतीय जनता पक्षाचे आणि वरिष्ठ सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो। या ठिकाणी रत्नागिरीमध्ये आम्ही आलेलो आहोत आणि रत्नागिरीमध्ये अनेक ठिकाणी आमची मित्रमंडळी भारतीय जनता पक्षाची मंडळी आम्हाला भेटली। सर्वांनी स्वागतसुद्धा केलं आहे आणि शुभेच्छासुद्धा दिल्यात आणि सिंधुदुर्गच्या दिशेने आम्ही आता जात आहोत। तर हा प्रवास आहे, आम्ही प्रवासातनं जाता जाता आमची मंडळी भेटत आहेत, त्यांना आम्ही भेटत जातो आहे। मुद्दा असा आहे की मधल्या काळात झालेल्या गोष्टी ह्या खूप मागच्या गोष्टी आहेत, त्या विसरून गेलेलो आहे, मी पण गेलो आहे। महत्त्वाचा मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्ष हा जगातला एक नंबर पक्ष आहे। भारतीय जनता पक्ष देशातला, राज्यातला, सर्व ठिकाणचा एक नंबरचा पक्ष आहे आणि येणाऱ्या काळामध्ये कोकणामध्ये भारतीय जनता पक्षसुद्धा एक नंबर राहील असं मी व माझे सर्व कार्यकर्ते भारतीय जनता पक्षाची निष्ठा राखून आम्ही कार्य करणार आहोत। पहा, मी खूप कमी वयाचा कार्यकर्ता आहे, 35-36 वयामध्ये मी आमदारकी लढवलेला एक कार्यकर्ता आहे। मला एवढं सांगावंसं वाटतं आहे, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून जमिनीवरती काम करतो आहे। मला कोणतं पद मिळणार, कुठल्या मोठ्या पोस्टवर जाणार हे मला बघायचं नाही आहे। माझ्यासोबत असणारे हे सर्व कार्यकर्ते गावातले आहेत, ग्रामीण भागातील आहेत, यांचं कुठेतरी चांगलं व्हायला पाहिजे। गोरगरीब जनतेला मोदी साहेबांचे, फडणवीस साहेबांचे, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे जेवढ्या स्कीम येत आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत। या प्रामाणिक भावनेतनं भारतीय जनता पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून मी भविष्यातसुद्धा कार्य करणार। पक्षाला ज्यावेळी वाटेल ते पक्ष नक्कीच त्याचा निर्णय घेईल। कमिटमेंटची गरजच नाही आपल्यासोबत। अशी पाठीमागे बघा किती संख्या आहे, हे प्रेम करणारे लोक आहेत, त्यांना पदाची गरज नाही आहे। त्यांना सर्वांना माहिती आहे की आज ना उद्या भारतीय जनता पक्षामध्ये हा न्याय मिळतो। आज मोदी साहेबांसारखा एक नॉर्मल माणूस, साधा माणूस
जर देशाचा पंतप्रधान होऊ शकतो, सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस, आणि परवाचंच उदाहरण बघा ना, पूर्ण देशाचं जे आपलं ॲडव्होकेट हायकोर्ट जे आहे ते कोल्हापूरमध्ये गेलं आणि त्याचं उद्घाटन कोणी केलं तर महाराष्ट्रातल्या एका न्यायाधीशाने केलं. ते सरन्यायाधीश झाले, महाराष्ट्रातले सरन्यायाधीश झाले. त्यामुळे ह्या देशात जगात काही घडू शकतं. दुसरं उदाहरण म्हणजे सन्माननीय चव्हाणसाहेब एका ग्रामीण भागातनं गेले कार्यकर्ते म्हणून त्यांनी कार्य केलं आणि आज ते महाराष्ट्रातल्या 1 नंबरच्या पदावरती म्हणजे प्रदेशाच्या अध्यक्षस्थानावरती आहेत. म्हणजे असंख्य लोकांना भारतीय जनता पक्षाने घडवलेलं आहे. मला एवढं सांगावंसं वाटतं, मला काय करण्यापेक्षा माझ्या मतदारसंघात किंवा कोकणामध्ये चांगले चांगले प्रोजेक्ट, चांगले चांगले उद्योग आणि आमची जी मुलं इथली बाहेर जात आहेत मुंबई पुण्यामध्ये, ही सर्व मुलं इथे स्थायिक राहून आपल्या घरी राहून उद्योगधंदा सकाळ संध्याकाळ आपलं व्यवसाय इथेच गावामध्ये करतील, याच्यासाठी उद्योग आणण्याचं कार्य माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता करेल.
कोकणातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.